हॅलो सुस्वागतम विष्णुदेव तुम्ही मला असं वर द्या की ज्यापासून देव दैवत मनुष्य आणि प्राणी यांच्यापासून मला कुणाचंही मरण नाही भेटलं तू गाणं लाव प्रतीक जा लागली होती ना इंद्रदेवा आता त्या मोठ्या मुष्कुंद नगरीत आता त्या मुष्कुंद धर्माने मोठा हाहाकार माजवलाय. आता तो आता पहिल्यांदा तुमच्यावर सहरी करून येणार आहे. तेव्हा तुम्ही सावध राहा. हे मी आमंत्रण घेऊन नाही तर तुम्ही मुलीच काळजी करू नका. मी त्याचा निश्चितपणे समाचार घेईन. नारायण नारायण सत्तावादी तू सत्यनारायण सत्याचा वादी तू सत्यनारायण म्हणूया दोन्ही गावया भजन म्हणूया दोन्ही गावया भजन सत्याचा वादी तू सत्यनारायण सत्याचा वादी तू सत्यनारायण